अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता चांगलाच वादात सापडलेलं आहे. साहित्य संमेलनाला 150 ख्रिस्ती धर्मगुरू उपस्थित राहणार असल्याची चर्चा आहे. फादर फ्रान्सिस दिब्रोटो आगामी संमेलनाध्यक्ष आहेत. मध्ये साहित्य संमेलनाला धर्मगुरू कशाला असा सवाल आता उपस्थित होत आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता चांगलाच वादात सापडलेलं. फ्रान्सिस दिब्रोटो यांच्या संमेलनाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आता हे वाद सुरू झालेला आहे. जवळजवळ 150 ख्रिस्ती धर्मगुरू या साहित्य संमेलनाला उपस्थित राहणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यामुळे साहित्यप्रेमींनी नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. साहित्य संमेलनाला धर्मगुरू कशाला हा सवाल सुद्धा आता उपस्थित होतो आहे. फादर फ्रान्सिस दिब्रोटो यांची संमेलनाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर खूप वादंग उठला होता, त्याला विरोध करण्यात आला होता. आणि आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये ख्रिस्ती धर्मगुरू, जवळजवळ 150 ख्रिस्ती धर्मगुरू उपस्थित राहणार असल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. त्यामुळे आता नवीनच एक वाद आता पुन्हा एकदा उफाळून आलेला आहे. मुळात साहित्य संमेलनाला धर्मगुरू कशाला सवाल आता उपस्थित केला जातोय. साहित्यप्रेमींनी सुद्धा याबाबत आता थेट नाराजी अगदी उघडपणे व्यक्त केलेली आहे. एकीकडे साहित्य संमेलन आणि वाद हे दरवर्षी आपल्याला होताना दिसतं. कोणत्या ना कोणत्या कारणावरनं साहित्य संमेलनामध्ये अडचणी येताना आपल्याला गेले कित्येक दिवस बघायला मिळतात. आता थेट फ्रान्सिस दिब्रोटो यांची निवड झाल्यानंतर आता थेट 150 धर्मगुरू साहित्य संमेलनाला उपस्थित राहणार असल्यामुळे आता नवीन वाद आता निर्माण झालेला आहे.